कवितेचं शीर्षक आहे बाळाचं हितगुज. याचंही थोडंसं एक बॅकग्राऊंड असं आहे की माझा नातू खेळत होता. वय 6 महिन्याचा वगैरे असेल, 6-7 महिने. मग मला मनात आलं की याला काय वाटत असेल, की याला बाहेर जावंसं वाटेल असेल की काही काही. त्याच्यावरनं मला सुचलेली ही कविता आहे, हितगुज, बाळाचं हितगुज. नाक घासून घासून छातीवर आईच्या मी कंटाळलो. नाक घासून घासून छातीवर आईच्या मी कंटाळलो. हळूच कानात सांगून आईच्या बाहेर सटकलो. हळूच कानात सांगून आईच्या बाहेर सटकलो. सारखं सारखं स्ट्रॉबेरी पाहून पाहून बोर मी चालो. छोटे छोटे बूट माझे घालून बाहेरचं जग जरा मी बघून आलो. छोटे छोटे बूट माझे घालून बाहेरचं जग जरा मी बघून आलो. टीव्ही बघायला लागलो की आई हळूच मान माझी फिरवते. टीव्ही बघायला लागलो की आई हळूच माझी मान फिरवते. म्हणते कशी मला अजून मी लहान, आणि म्हणूनच जरा बाहेर पडलो. छोटीशी जिम माझी, छोटीशी जिम माझी, मित्रमंडळी त्यात. डॉगी, मंकू, सर्कलही मित्र माझे छान. टायगरही आहे. पण खरंच सांगतो कंटाळलो मी अन बाहेर जरा सटकलो. बाहेर फेरफटका मारून आलो तेव्हा कळलं मला, खरंच अजून मी लहान. आईच्या कुशीमध्येच खुश मी राहणार. हळूच हसून दाखवलं की गोड पापा मिळणार. हळूच हसून दाखवलं की गोड पापा मिळणार. आईच्या खांद्यावरून हळूच मी झेपावतो. मंकुडी, डॉगी, टायगरच्या गोष्टी मी करतो. माझी बडबड धडपड पाहून आई मस्त हसते. मला कुळवळते, लाड माझे पुरवते. ही सारी मजा मस्ती पाहून खरंच मी सांगतो, आईच्या कुशीतच सारं जग सामावलं. आईच्या कुशीतच सारं जग सामावलं. धन्यवाद.